मंडळी, आजच्या आपल्या अनवट स्वच्छ कार्यक्रमामध्ये एक स्पेशल व्यक्ती आलेली आहे. ह्याचं कारण असं आहे की त्यांना आपल्याला वेगवेगळे दोन पदार्थ दाखवणार आहे जे पारंपरिक आहेत, आणि असेच दोन पारंपरिक पदार्थ शिकण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना दाखवण्यासाठी आपण आमंत्रित करूया आपल्या अनवट स्वच्छ स्वयंपाक घरामध्ये एसे करताईंचं. नमस्कार. कशा आहात? आणि स्पेशली मला असं कळलं की तुम्ही दोन स्पेशल पदार्थ दाखवणार आहात, आणि काय खासियत आहे त्या पदार्थांची आम्हाला सांगाल का जरा? हो, आज आपण दोन पदार्थ बघणार आहोत. पहिला आहे दहीपुरी, दुसरा आहे सरगुंदे. दोन्ही विदर्भातले आहेत आणि खूप जुने पदार्थ आहे, पारंपरिक. आता विस्मृतीत गेलेले ते दोन पदार्थ आहेत. आता आजची पिढी ते बनवत नाही. बरोबर. तेच आपण आजच्या पिढीला दाखवणार आहोत. प्रियांका ताई, खरं तर दहीत्री म्हटल्यावरती असा विचार येतो की अरे बापरे, म्हणजे एखादा पदार्थ आणि तोही दह्यापासून बनणार आहे का? हो, दही तर आहेच, म्हणजे इन्ग्रेडियंट तर दही असणार. सो असे हे दोन्ही पदार्थ आज आपण शिकणार आहोत प्रियांका ताईंकडनं. सो किचनचा ताबा तुमच्याकडे. या, दहीत्री तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपण काय करणार? आधी पाक बनवून घेऊया. पाक बनवायचं म्हणजे हा गोडाचा पदार्थ? गोडाचा पदार्थ आहे, डेझर्ट आणि पारंपरिक पदार्थ आहे. काय करायचं? आपल्याला एक पातळ आहे, गॅस करून घेऊया. पाणी हवं. बाउल लागेल. रिकामा हवं का? आपण एक वाटी साखर घालून घेऊया. बरं. त्यानंतर आपल्याला दोन तारी पाक बनवून घ्यायचं आहे, त्याच्या दुप्पट पाणी घालूया. बरं. आपण जेव्हा दोन तारी पाक करतो तेव्हा साखरेच्या दुप्पट आपण पाणी घेतो. अगदी बरोबर. गोडाचा पदार्थ आणि त्यातून त्याच्यामध्ये दही, खरं तर कमाल आहे आणि वेगळं काहीतरी शिकायला मिळणार आहे. विदर्भातला प्रकार असं तुम्ही म्हणाला. हो बरोबर. तुम्ही स्वतः विदर्भामधल्या आहात का? हो. विदर्भातला. म्हणजे मला असं वाटतं विदर्भातले अनेक पदार्थ तुमच्याकडे रोजच रेलचेल असेल ना त्याची. साखर विरघळेपर्यंत हा पदार्थ तुम्ही कोणाकडनं शिकला? हे हा पारंपरिक पदार्थ आहे, त्यामुळे खूप पूर्वी बनवायचे, आजी वगैरे बनवायची, पणजी म्हटलं तरी चालेल. बरोबर. त्यानंतर मला पण खूप आवड आहे, मी सोशल मीडियावर पण असते, मी वेगवेगळे पदार्थ असे बनवत असते, त्यामुळे आता तर मालपुहा आणि जिलेबी बनवत आहे. त्यातला मालपुहा आणि जिलेबी आधी नव्हते, तेव्हा दहीत्री बनवत होते, म्हणून तो त्याचा शोध लागलेला. आणि तो खूप पूर्वी म्हणजे मालपुहा वगैरे नव्हतंच, दह्यापासूनच अशा पद्धतीने हा पदार्थ बनवला जात होता. म्हणजे खऱ्या अर्थाने विस्मरणातले हे पदार्थ जेव्हा आपल्याला शिकायला मिळतात ना, तेव्हा मंडळी खूप मजा येते. ह्याची कारण असं आहे की आज प्रियंकाताई दह्यापासून जो त्यांनी सांगितला की आत्ता आपण वेगवेगळे गोडाचे पदार्थ बनवतो, पण पूर्वी हे पदार्थ कशा पद्धतीने बनवले जायचे याचा आज आपल्याला एक म्हणजे प्रेझेंटेशन मिळणार आहे, चाखायला मिळणार आहे ना, त्याचा मला आनंद आहे. बाकी आपलं मिळणारच होत, त्याच्यात वादच नाही. आपण थोडं दूध घालून घेऊया. दूध? हो. हा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे, पण जो मळ तयार होतो साखरेमध्ये जो काही असतात ते निघतं, त्यासाठी आपण थोडं दूध घालूया आणि लिंबू पिळून घेऊया थोडा. त्यासाठी मला छोटा चमच लागेल. म्हणजे जेव्हा पाक करतो तेव्हा त्याची मळी निघण्यासाठी आपण पाकामध्ये हे दोन इन्ग्रेडियंट पनीर सारखं म्हणजे दूध नाचतं आणि ते वरती जी मळी तयार होते ती काढून घेऊया. ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हे खूप विशेष आहे, कारण ज्या पद्धतीने आपण पाक करतो नॉर्मल पाक करतो आणि मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण विसरून जातो, त्यामुळे त्या विसरू नका. पाक तर इकडे होते आहे, तोपर्यंत आपण
आपल्याला जी दहीत्री बनवायची आहे त्याचं पॅटर्न तयार करू. नक्कीच करूया. काय लागेल तुम्हाला त्यासाठी? त्यासाठी मला एक बाउल लागेल, म्हणजे ते आपण पाडू शकतो. आणि हे पाक सुद्धा स्वच्छ होतो यामुळे. तसं केल्यामुळे पाक अगदी ट्रान्सपरंट होतो आणि चवीला सुद्धा चांगला लागतो. म्हणजे त्याच्यातल्या इम्प्युरिटीज जेवढ्या आहेत त्या सगळ्या निघून जाण्यासाठी आपण ही प्रोसिजर केलेली आहे. खरं आहे, कारण ह्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्या फॉलो करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण हे गाळून घेऊया. ओके, त्यासाठी मला गाळणी लागेल आणि एक माणसं. सगळी अरेंजमेंट आई आपण केलेली आहे, म्हणजे तुम्ही जसे आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेत ना, मला काही टेन्शन नाही, सगळं रेडी आहे. आपण बाजूला ठेवून देऊया. हा, पाक परत ह्याच्यात घालू. बरोबर, आपल्याला धरित्री प्रॉपर आहे. आता काय पुढे करायचं? पाक इकडे होत आहे तोपर्यंत आपण धरित्रीसाठी जे आपण पुरी तयार करणार आहोत त्याचं बॅटर तयार करू. ओके, म्हणजे आता आपल्याला पुरी तयार करायची. बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ते नंतरची प्रोसेस आहे पुरीची, पण सध्या आपण बॅटर तयार करून घ्यायचं. त्यासाठी मला दही लागेल. आपण नॉर्मल दही घेतलंय. दोन ते तीन चमचे तेल पाहिजे. तेल आणि दही हे कॉम्बिनेशन? हो, या पारंपरिक पदार्थामध्ये आपण इनोव्हेशन नाही करताय. जे आहे ऍज इट इज तसंच ठेवायचं. अगदी परफेक्ट. काही गोष्टी अशा असतात की आपण डोकं लावून नाही, ज्या पद्धतीने जे आपल्याला शिकवले त्याच पद्धतीने ते बनवायचं. म्हणजे तो पदार्थ काय होतो? रुचकर होतो. वा वा. त्यानंतर आपण थोडं मीठ भरूया. बरं, किती वेळ फेटायचं किंवा काय असं काही अंदाज नाही? जस्ट आपण गुठळी होऊ द्यायची नाहीये. म्हणजे प्रॉपर आपण अनेक वेळेला म्हणतो ना की त्याला फेस येईपर्यंत फेटायचं वगैरे, तसं काही तोपर्यंत आपण पाक तोपर्यंत मी पण थोडस घ्या टाइमपास करतो. पूर्ण परत करून घेते. ओके, त्यानंतर 1/4 वाटी चणा डाळीचं पीठ. ह्याच्यामध्ये मैदा, चण्याचं पीठ आणि आरळ असे तीन आपण पीठ वापरलेली आहेत. दह्यामध्ये तेल आणि किती फक्त मला सांगा. परत थोडं लागेल. मला असं वाटतं थोडं थोडं अंदाज घेऊन ते पाणी अंदाज घेऊनच, कारण हे बॅटर
दिसताना असताना फर्मेंट करावं लागतं आणि नंतर ते पातळ होतं. आपण नेहमी मानसासाठी किंवा कशा थोडं जा म्हणजे घट्ट असतं पाहिजे, याला आपल्याला पातळ करायचं. ते मी पुढे दाखवणारच तुम्हाला बॅटर जेव्हा फर्मेंट होतो त्यानंतर ते कसं असतं. घुटळी होऊ द्यायची नाही आहे, कंटिन्युअस आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. परत थोडं पाणी प्रोसेस असतात ना काही या सगळ्या, की जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवतो ते कशा पद्धतीने फेटलं गेलं पाहिजे, त्याच्यात त्या गुठळ्या न होण्यासाठीची ती प्रोसेस, किंवा तुम्ही फर्मेंट करण्यासाठी मला वाटतं जेव्हा आपण हे विस्की करतो किंवा फेटतो तेव्हा त्याच्यामध्ये हवा निर्माण होते आणि मग ती एक प्रोसेस तयार होते. कमाल कमाल आहे ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे आपल्या आजीनी पणजीनी हे सांगितलेलं किती मोठा आपल्याकडे असतो ना पारंपरिक रेसिपी त्यांच्याकडनं शिकता येतात. आजच्या पिढीला माहिती नाहीये त्याची नव्याने आपल्याला दाखवायचं आहे. अनवट स्वादमध्ये तुम्हाला इन्व्हाइट करत असतो कारण तुम्ही जेव्हा इथे येता आपल्या स्वयंपाकघरात आणि आपल्या प्रेक्षकांना खवय्यांना ह्या सगळ्या पदार्थ म्हणजे विस्मरणात गेलेले पदार्थ दाखवता तेव्हा सगळे खुश होतात आणि म्हणतात क्या बात है, वा वा. आता काय करायचं, आपण याला झाकून ठेवूयात आणि 8 तास फर्मेंट करायला ठेवूया. 8 तास फर्मेंट करायला, हो. त्यानंतर त्यात प्रॉपर प्रोसेस होईल आणि जी हवा आहे ती प्रॉपर यात सेट होईल. ओके, मग हे 8 तासाची प्रोसिजर कशी काय, आपण काय करायचं? मी आधी कारण प्रेक्षक तरी इतका वेळ देऊ शकत नाही, कोणीच एवढा वेळ बसणार नाही, ही प्रोसेस मी आधी करून ठेवलेली आहे त्यामुळे आपण प्रेक्षकांना दाखवू. इतकी सगळी काळजी ना आमच्या सगळ्या या गृहिणी जेव्हा इथे येतात हे सगळेजण एवढी काळजी घेऊन तुमच्यासाठी हे तयार करत असतात. म्हणजे काय की तुम्ही जेव्हा हा एपिसोड बघता तेव्हा फक्त ही प्रोसेस नसते तर त्याच्या आधी इतकी मेहनत असते आणि म्हणून मला असं वाटतं की हा पदार्थ तितकाच रुचकर होतो. वा ताई शाबाश. जे बॅटर तयार करून आणलेलं आहे जे फर्मेंट ऑलरेडी झालेलं आहे ते इथे आलेलं आहे. 8 तासाची ती प्रोसेस. आता काय करायचं, आपण तेल हा पदार्थ तुपामध्ये बनवतात तर तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता पण तेलामध्ये आपण याला तळून घेणार. ओके, आपण तळा म्हणजे हा पदार्थ तळायचा आहे. तळायचा आहे, हे व्यवस्थित असा प्रकारे बॅटर तयार झालेला आहे बघू शकतो. थोडं आपल्याला आता परत थोडं पाणी जास्त घालायचं आहे, हे जिलेबीसाठी अगदी परफेक्ट आहे. थोडं पाणी घालून तेल गरम करून घेऊया आणि मग तळून घेऊया. पाक सुद्धा होते आहे तेलाचा. दहीत्रीचं बॅटर रेडी झालेलं आहे. हे व्हाईट दिसते, पांढरं दिसते आहे पण मुलांना पण कलरफुल आवडतं आणि जिलेबी पण केशरी रंगायची असते त्यामुळे आपण थोडासा 3 चमचा चिमूटभर आपण केशरी रंग घालून घेऊया. ओके, अगदी थोडाच करतो. आपण तसं काही वापरू शकतो
ते तळल्यानंतर त्याचा स्मेल वास चालला जातो ऍक्च्युली केशरचा. केशर घालायचं असेल तर तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता. बरोबर. तुम्ही यात जर दुधात मिक्स करून केशर घातलं आपण जेव्हा हा पदार्थ तळणार त्यामुळे त्याचा सुगंध आहे तो निघून जातो. बरोबर. पण तो रंग येण्यासाठी फक्त आपण केशरांचं दूध घातलं तर चालेल. चालेल. हे फूड कलरला हा एक ऑप्शन असू शकतो. ओके गुड. थोडं जास्त परत घालूया. अजून घालूया एक थोडासा त्याला रंग येईल. म्हणजे रंग आपल्याला हवे तितका आपण वाढवू वाढवू शकतो पण शक्यतो तो कमी घातलेला छान. हो आणि त्या दह्याचं कॉम्बिनेशन खूप छान स्वाद येतोय त्याला. त्यानंतर ते पाकात टाकून आपण थोडं डीप करून काढू तर त्यानंतर तो पदार्थ परत रिचकर वाटतो. जास्तच पाणी नाही तेल पण टाकलेलं आहे. बरोबर. मध्यम आचेवर मी बघायला करून देणार. ओ जे आपण एक एक पळीभर ते बॅटर तयार करून त्याच्यामध्ये सोडायचं. वा आणि मस्त पैकी ते वर आलं फुलून छान. अरे वा वा. हे कडक फुलस्तोवर आपल्याला तळून द्यायचं. बर म्हणजे क्रिस्पी करायचं. फ्लेम जरा कमी केलेला आहे. मला सांगू का ताई कोणी असं पाहिलं ना तर असं वाटेल की तुम्ही कोणत्या साच्यामध्ये तयार करून घेतलंय का. इतके छान त्याला मला वाटतं शेप्स आलेले आहेत. त्यामुळे मस्त वाटतं पण छान वाटतं. अरे वा कमाल आहे ना ह्या पदार्थांची. म्हणजे खरंच पारंपरिक पदार्थ जेव्हा आपल्याकडे शिकले जातात तेव्हा किती धमाल येते की तुम्ही ते विस्मरणातले पदार्थ तुमच्या सगळ्या पुढच्या पिढीला शिकवत आहे. कमाल. मुळातच त्यांना माहितीये की आम्हाला काही एवढेसे पुरणार नाही त्यामुळे अजून थोडेसे मी करून घेतो. जेव्हा आपण टाकतो तेव्हा गॅस मोठाच ठेवायचा आहे. नंतर आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. ज्या झाल्या ना त्या छान शेप्स झाल्या. अशाच पद्धतीने करतात. खूप छान दिसतात. प्रॉपर ती पुरी तयार तयार काढून घेऊया. छान वाटतं की तुमच्याकडनं हे असे पारंपरिक पदार्थ आम्हाला शिकायला मिळत आहेत. आपली आजी पणजी करायचे ना त्यांच्याकडनंच आपल्याला शिकायला मिळतं. त्यानंतर आपण करून बघितलं की त्याला एक पूर्णता येते. कधी चुकतं कधी चांगलं पण होतं पण केल्याशिवाय आपल्याला पण कळत नाही. गॅसचा फ्लेम जरा वाढवला आहे. ब्रेक नंतर पुन्हा एकदा अनवट स्वाद मध्ये तुम्हाला सर्व खव्यांचे खूप खूप स्वागत आहे. मंडळी एका बाजूला दहीत्री साठी लागणाऱ्या सगळ्या पुऱ्या ताईंनी छान पैकी तळून घेतलेल्या आहेत. एका बाजूला मला असं वाटतं तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाकही तयार आहे आणि तो दोन तारी तुम्ही म्हणाला कसा ओळखायचा तो दोन तारी एक तारी थंडा झालेला आहे त्यामुळे अगदी घट्ट झालेला आहे पाक. आता थंड झालेला आहे
अशा प्रकारे आपण गुलाबजामुनचा पाक करतो तो पातळ असतो, याच्यासाठी दहीतरीसाठी आपल्याला जरा घट्ट पाक लागतो. ओके, म्हणजे एक तारी एवढा नाही पण दोन तारी पण थोडासा घट्ट. आता पुढे काय करायचं? ही आपण पुरी घेऊन यात टाकून घेऊया. आपल्याला टाकून ठेवायचं नाही आहे पण जस्ट असं टाकायचं, त्याला पाक लागायला हवा. मस्त ते बघूनच आपल्या तोंडाला पाणी सुटते ना, टेम्प्टिंग होतं खरंच, खूप छान. एका प्लेट मध्ये आपल्याला अगदी क्रिस्पी झाल्या आहेत पुऱ्या सुद्धा. मला असं वाटतं नैवेद्याला दाखवण्याचा पदार्थ किंवा तुम्ही स्वीट डिश म्हणून पण खाऊ शकता, असे अनेक वेगवेगळ्या ओकेजन्सला एन्जॉय करण्यासाठी हा पदार्थ आहे. वा, कारण टाकून ठेवलंय तर नरम होतील, अगदी टाकायचे आणि काढायच्या. पुऱ्या ज्या ताईनी तळून घेतल्या होत्या आणि पाकामध्ये डुबवून छानपैकी प्लेटमध्ये काढलेल्या आहेत. सो अशा प्रकारे हा पदार्थ तयार जरी असला तरी त्याचं मेन गार्निशिंग आहे ना ते आपण लास्टला करूया, चालेल ना? सो आपण हे बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या पदार्थाकडे वळूया. दुसरा पदार्थ कोणता? सरगुंडे. काय काय? सरगुंडे. सर गुंडे. हो, काय पदार्थ? या नावामध्येच त्याचा मिनिंग आहे, अर्थ आहे. कारण हा सर म्हणजे शेतामध्ये जे छोट्या अशा काळ्या होत्या त्या आणायचे शेतातून आणि त्यावर तो पदार्थ केला जातात. गहू घ्यायचे आणि ओले करायचे, वाळवायचे, त्यानंतर गिरणीवरनं दळून आणायचे आणि गाळून तो रवा त्यापासून हे सारे गुंडे करतात. पण आपण आता एवढी प्रोसेस तर करू शकत नाही, आजची पिढी तेवढा फॅशन नाही आहे. तर आपण आता रवा मिळतो बाजारात विकत, त्याच रव्यापासून आपण हे सरगुंडे करणार आहोत. आपण तयारी करून घेऊया. आणि शेतातले सर हवे असे नाही, आता स्टिक्स पण मिळतात, त्याच मी इथे वापरले आहेत, त्यावर पण सरगुंडे तयार करू शकतो. उन्हाळी वाळवण म्हणून हा पदार्थ करतात. म्हणजे हाही पारंपरिक पदार्थ जो वाळवणीचा पदार्थ आहे पण तो तुम्ही आज आम्हाला करून दाखवा. विस्मृतीत गेलेला पदार्थ, परत आता एवढा वेळ काढून कुणी करत नाही, सगळे रेडीमेड आणतात आणि करतात. बरोबर. सरगुंड्यासाठी आपण एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो एका बाउलमध्ये टाकून घेऊयात. यात जाड वापरण्याऐवजी बारीकच रवा वापरा, त्यामुळे सरगुंडे छान होतात. कारण पहिले गहू ओले करत होते त्यानंतर दळून आणत होते, पण आता आपण डायरेक्ट करत आहोत. त्यानंतर चिमूटभर मीठ, त्यानंतर बेतानेच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक डो बनवून घ्यायचा आहे, घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. अतिरिक्त पाणी घालायचं नाही आहे कारण रवा पूर्ण पाणी शोषून घेतो, लागलंच तर आपण नंतरसुद्धा घालू शकतो. व्यवस्थित बाइंडिंग येतपर्यंत आपल्याला व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे, आपण याला 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूयात. 15 मिनिटानंतर रवा पूर्ण पाणी शोषून घेतो, थोडं पाणी घालून आपण सॉफ्ट डोसुद्धा तयार करून ठेवू शकतो. अतिरिक्त पाणी घालण्याची गरज नाही आहे. त्यानंतर मी इथे सरगुंड्याच्या काळ्या घेतलेल्या आहे सरगुंडे बनवण्याकरिता. आधी हेच सरगुंडे शेतातल्या काळ्यांपासून बनवत होते, शेतामध्ये गुळगुळीत अशा काड्या मिळत होत्या, त्यावरच पटापट सर्व केले जात होते. पण आता शहरामध्ये ते मिळणं कठीण आहे, त्यामुळे मी जे आपण कबाब बनवतो त्या स्टिक्स वापरते आहे, त्यालाच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, त्यामुळे लगेचच सरगुंडे निघतील. 15 मिनिटांनंतर रवासुद्धा
प्रॉपर मुरल्या गेलेल्या आहे. त्यानंतर आपण या सरांना थोडं तेलाचा हात लावून घेऊयात. रवा पूर्णपणे मुरलेला आहे, सॉफ्ट डो तयार झालेला आहे. जस्ट मी थोडं पाणी घालून मळून घेतलं होतं पीठ, त्यामुळे अगदी सॉफ्ट दिसते आहे. त्यानंतर आपण सरगुंड्यांच्या स्टिक्सला थोडं तेल लावून घेऊयात. रव्याच्या बॅटरलासुद्धा, गोळ्यालासुद्धा मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर स्टिक्सलासुद्धा आपण थोडं तेल लावून घेऊयात, त्यामुळे सरगुंडे पटापट निघतील. मी एक स्टिक घेतलेली आहे, त्यानंतर पूर्ण आपण स्टिकला तेल लावून घेऊयात. लगेच निघण्यासाठी ही प्रोसेस आहे. त्यानंतर मी रव्याचा छोटा गोळा घेते आहे आणि व्यवस्थित मळून घेते आहे हातावरच, सॉफ्ट करते आहे परत आणि एका साईडला लावून घेते आहे हाताला. हाताच्या तळव्याला आपल्याला चिपकून घ्यायचं आहे आणि लगेच अशी एक छोटी बारीक तार करून आपल्याला हे सरवर गुंडाळून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे सर शाळेमध्ये मुलांना वळण लावतात, त्याचप्रमाणे आपल्याला सरालासुद्धा हा रव्याचं बॅटर असते गोळा तो छोटा घेऊन, अगदी ही कला आहे, अगदी डिझाईन तयार होते त्याप्रमाणे आपल्याला हळुवार पद्धतीने या स्टिकला करून घ्यायचं आहे. यालाच सरगुंडे असं म्हणतात. हा खूप विदर्भात प्रसिद्ध असा पदार्थ आहे, वाळवणातला प्रकार आहे. वाळवणात हा प्रकार केला जातो, सरगुंडे बनवतात आणि हे आमरसासोबत खातात अगदी वाळवून. त्यानंतर मी सरला थोडं थोडं गुंडाळून घेते आहे. अगदी व्यवस्थित अशी डिझाईनची स्टिक्स तयार झालेली आहे. आपण देसी पास्तासुद्धा म्हणू शकतो, कारण पास्ता मसाला घातला तर हा अगदी पास्ताच तयार होतो. त्याचप्रमाणे प्रोसेस आहे, पण हा वाळवण्याचा प्रकार आणि पारंपरिक पदार्थ असल्यामुळे हा आपण आमरसासोबत खातो. अगदी नक्षीदार अशी स्टिक तयार झालेली आहे. अशाच पद्धतीच्या मी घरूनसुद्धा करून नेल्या होत्या, कारण एवढ्या स्टिक्स बनवणं तिथे शक्य नाही आणि वाळवायलासुद्धा जरा वेळ लागतो, त्यामुळे मी घरूनच करून नेल्या होत्या आणि तिथे एक करून दाखवली होती. याला मेहनत तर फार आहे, पण चवीला आणि दिसायलासुद्धा खूप छान असतो हा पदार्थ. त्यानंतर एक स्टिक हातात घेतलेली आहे, हळूवार पद्धतीने, अगदी हळूवार आणि नाजूक असतात हे, त्यामुळे खूप प्रेशर न देता हळूवार अलगत काढायच्या असतात. शेतातल्या जर आपण स्टिक वापरल्या तर अलगत निघतात, पण आपण इथे कबाबच्या स्टिक्स वापरलेल्या आहेत, तरीसुद्धा खूप छान निघाल्या आहेत. हे सरगुंडेसुद्धा मी घरीच तयार केले होते आणि वाळवून स्टुडिओमध्ये घेऊन गेली होती. तेसुद्धा मी नेले होते, कारण इतका वेळ आपण दाखवू शकत नाही, त्यामुळे लगेच आपल्याला दाखवायचं असतं, त्यामुळे घरीच प्रोसेस करावं लागते ही सगळी. दिसायला अगदी सोपं दिसतं, कारण आपण आमरसासोबत खाऊ शकतो, पण करताना खूप मेहनत लागते या सरगुंड्यांना. त्यामुळेच तुषार सर म्हणतायत की अगदी सोपं काम केलेलं आहे, की जास्त वेळ न घेता लगेचच आपण ते सगळं घरून तयार करून नेलं होतं. सरगुंडे उकडण्यासाठी पातेल्यात पाणी घालते आहे. थंड पाण्यात आपल्याला सरगुंडे अजिबात उकळायचे नाही आहे, त्याला प्रॉपर उकळी आल्यानंतरच सरगुंडे टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी तुषार सरांनी पातेल्यात पाणी घातलेलं आहे. त्यानंतर पाण्याला उकळी येऊ देऊयात आणि हे सरगुंडे घालून घेऊयात. सरगुंडे 2 ते 3 मिनिटात प्रॉपर उकळतात, प्रॉपर शिजून जातात. त्यानंतर चिमूटभर मीठ घालून घेऊयात चवीसाठी आणि थोडं तेल घालून घेऊयात, त्यामुळे सरगुंडे सुटसुटीत होतील. हे पारंपरिक रेसिपी असल्यामुळे आपण आमरसासोबत खात आहोत. जर पास्त्याप्रमाणे खायचं असेल तर सरगुंडे प्रॉपर उकळून त्यानंतर आपण पास्ता मसाला घालूनसुद्धा, देशी पास्तासुद्धा म्हणू शकतो याला, अशा पद्धतीनेसुद्धा खाता येतात. सरगुंडे 3 ते 4 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत.
त्यामुळे एक बाऊलवर गाळणी ठेवून काढून घेतलेले आहेत, त्यामुळे सुटसुटीत झाले आहे. परत मी इथे थंड पाणी नॉर्मल पाणी घालते आहे त्यावर, त्यामुळे सुद्धा सुटसुटीत होतात. त्यानंतर हे सरगुंडे एका बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आमरससुद्धा मी नेला होता, त्याच्यासोबतच हे खाल्ल्या जातात, त्यामुळे आपण एकत्रित कसं खातात ते सुद्धा दाखवलेलं आहे. सरगुंडे आणि आमरसाचं अफलातून कॉम्बिनेशन आहे, कारण विदर्भात पाहुणचार करताना जावयाचा पाहुणचार असो की आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार असो, उन्हाळ्यात तर मोस्टली करतात, शेवयासुद्धा करतात, पण शेवयापेक्षा सरगुंडे विस्मृतीत गेलेला पदार्थ आहे. त्यामुळेच मी अनवट स्वाद या प्लॅटफॉर्मवर दोन्ही रेसिपी दाखवलेल्या आहेत. एका बाऊलमध्ये रस ट्रान्सफर करून घेते आहे, त्यात आपल्याला आवश्यकतेनुसार सरगुंडेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. थोडे सरगुंडेसुद्धा घालून घेऊया आणि मिक्स करून हे खाता. डेझर्टचा प्रकार आहे, दोन्ही रेसिपी माझ्या डेझर्टच्याच होत्या. आपली सरगुंडे आणि आमरसाची रेसिपी रेडी झालेली आहेत. त्याआधी मी धैत्रीसुद्धा केली होती, त्याला गार्निशिंग करायचं बाकी होतं, त्यामुळे समोर प्लेट घेतलेली आहे. त्यावर आपल्याला गार्निशिंग करून घ्यायचं आहे. धैत्री ठेवून घेतलेली आहे, त्यावर पिस्ताचे काप ठेवलेले आहेत. तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण ते कलर कॉम्बिनेशन छान दिसतं, त्यामुळे मी पिस्ता घेऊन गेली होती. आणि पिस्ता उठून दिसतो, कारण आपण पहिले पदार्थ डोळ्यांनी बघतो त्यानंतर चाकतो. डोळ्यांनी जर आपल्याला पदार्थ आवडला नसेल तर चाकायचीसुद्धा इच्छा होत नाही. अगदी अप्रतिम चवीची दहीत्री आणि सरगुंडे रेडी झालेले आहेत. मी पाचव्यांदा टी व्ही शोमध्ये आलेली आहे. तीनदा मी झी मराठीला, एकदा कलर्स मराठीला आणि एकदा मी डी डी सह्याद्रीलासुद्धा आलेली आहे. प्रियाज कुकिंग या नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी किंवा व्लॉग आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन तर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन रेसिपी मिळतील. धन्यवाद.